महिलाओं को पारंपरिक रीति रिवाजों से मुक्ति दिलाने और महिलाओं को उनके संवैधानिक अधिकारों के प्रति जागरूक करने के लिए अगले रविवार से ओबीसी महिलाओं का दूसरा सम्मेलन भाई बर्दन ऑडिटोरियम में आयोजित किया गया है। ओबीसी महिलाओं को पारंपरिक परंपराओं से मुक्त करना और महिलाओं को संवैधानिक अधिकारों के बारे में जागरूक करने के लिए यह सम्मेलन अन्य पिछड़ा वर्ग के राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर पवन राव तायवाड़े की अध्यक्षता में आयोजित किया गया है। सम्मेलन का उद्घाटन चंद्रपुर विधायक प्रतिभाताई धानोरकर करेंगी। यह सम्मेलन दो सत्रों में आयोजित किया जाएगा और इसका मार्गदर्शन विभिन्न क्षेत्रों की प्रतिष्ठित महिलाएं करेंगी, ऐसी जानकारी आयोजित पत्र परिषद में दी गई। जय ओबीसी, जय संविधान। राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघ हा देशातला महिलांसाठी काम करणारा महासंघ आहे। या महासंघाच्या महिला महासंघाच्या माध्यमातून देशभरातल्या महिलांना, ज्यांच्या ओबीसीच्या महिलांना अनेक ज्या त्यांच्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आणि त्यांना त्यांचे संविधानिक हक्क आणि अधिकार या संदर्भात त्यांना माहिती देण्यासाठी आम्ही सातत्याने पहिलं पण आमचं अधिवेशन झालं होतं। आपल्या सर्वांना माहिती आहे की 2016 आमचं पहिलं अधिवेशन हजारो महिलांच्या उपस्थितीमध्ये पार पडलं होतं। हे आमचं दुसरं अधिवेशन आहे आणि आमचं एक भारतातलं ओबीसी महिलांचं साहित्य संमेलन पण आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही घेतलेलं आहे। तर या अधिवेशनाचा उद्देश ओबीसी समाजातील महिलांमध्ये जाण आणि भान निर्माण करणे, जाणीवा निर्माण करणे, अंधश्रद्धा रूढी प्रथा परंपरा यांच्यामधून त्यांना बाहेर काढणे आणि ओबीसीचे संविधानिक हक्क आणि अधिकार त्यांना कळून आमच्या भावी पिढ्या या आमच्या त्यांचं भविष्य उज्ज्वल करणे या अधिवेशनाचा उद्देश आहे। समाज में उत्कृष्ट काम करने वाली महिलाओं का इस कार्यक्रम में सम्मान किया जाएगा। कैमरा पर्सन राजकुमार मोहट के साथ प्रकाश शुंकलवार की रिपोर्ट।